ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्या लोकांना भाषण करायची असते, ज्या लोकांना टीका करायची असते, त्यांनी उत्तरं सुद्धा ऐकण्याची तयारी ठेवली पाहिजे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो, ज्यांनी तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये स्वाभिमानाची ज्योत तेवत ठेवली. ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि माझे दोन शब्द मी आपल्याला सांगतो, वेळ फार कमी आहे. 5 ते 6 आपल्याला बरोबर 6 वाजता ही मीटिंग संपवायला लागेल. आचारसंहितेची बंधन आहे. एक आपल्याला सर्वप्रथम गोष्ट सांगतो की लोकसभेची निवडणूक ही देशाची निवडणूक असते. देशाचा कारभार कसा चालणार, देश किती प्रगती करणार, देशाचा नेता कसा असावा, या विषयावर ही निवडणूक चालत असते. परंतु इथं जे नेते आले, अत्यंत शिवराळ भाषा वापरली, जी कोकणाची भाषा नाही. विनाहक टीका केली, परंतु विकासाबद्दल एक शब्द सुद्धा बोलले नाही. विकास म्हणजे काय असतं आणि विकास पुरुष म्हणजे काय असतं, याचं जर उत्कृष्ट उदाहरण काढायचं असेल तर भारतामध्ये एकच आहे आणि त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की एक गरीब देश म्हणून भारत ओळखला जात होता, आज जगातला 5व्या क्रमांकाचा श्रीमंत देश म्हणून भारत ओळखला जातो. आज आपल्या शेजारच्या पाकिस्तानमध्ये 200 रुपये किलो गव्हाचं पीठ मिळतं, 200 रुपये किलो कांदा मिळतो, त्या ठिकाणी 300 रुपये लिटर पेट्रोल मिळतं. त्याची तुलना कोण करत नाही. तिथली लोक लाखाचे मोर्चे काढतात पाक ऑक्युपाईड काश्मीरमधले, आणि ते सांगतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे आणि आम्हाला भारतात परत जायचं आहे. आणि हा भारताचा विजय आहे, हा भारताच्या संस्कृतीचा विजय आहे, मोदी साहेबांचा विजय आहे. आणि म्हणून काल एक तरुण इथे आलेले होते. हे लोक काय झालेले आहेत, हे लोक राजवाड्यात राहतात आणि त्यांना राजवाड्यात, त्याला पॅलेस पॉलिटिक्स म्हणतात इंग्रजीमध्ये. हे कधी जमिनीवर उतरत नाही, यांना काय माहिती नाही. इथं राणेसाहेब तुमचा आणि माझा बोर्ड लावलेला आहे. निवडणूक आहे, आम्ही बोर्ड लावणारच. आणि तुम्ही कोकणातले आहे, मी कोकणातला आहे, एकत्र बोर्ड लावण्यामध्ये आम्हाला अजिबात कमीपणा नाही. याच्या पुढे केवळ बोर्ड नाही लावणार, तर एकत्र काम करून दाखवणार आणि कोकणाचा विकास करून दाखवणार. आणि हे चॅलेंज असतं. बोर्डाकडे बोर्ड दाखवू नका, तुम्ही काय विकास केला हे तुम्ही आधी सांगा. ज्या काजूच्या धोरणाचा बद्दल ते काल उद्धव साहेब बोललेले होते कणकवलीला, काजूसाठी काय केलं नाही. तुम्हाला हे सुद्धा माहिती नाही की काजूची एक कमिटी होती, मी त्या कमिटीचा अध्यक्ष होतो. आणि एवढं सुंदर धोरण केलेलं आहे की काजूचं उत्पन्न 1.5 पटीने वाढणार, त्याची खरेदी सरकार करणार. एवढंच नाही तर यंदा रेट पडला तर सरकारने 10 रुपये त्याला भाव दिला अधिकचा आणि 290 कोटी रुपयाची तरतूद केली. काजूच्या फाईलला यांनी हात लावलेला नव्हता. शिंदे साहेब सत्तेवर आले, 1500 कोटी रुपये काजूच्या धोरणासाठी दिले. मी तुम्हाला हे एवढ्यासाठी सांगतो की ही लोक सांगतात, करत काहीच नाही. त्यांना फक्त मुख्यमंत्रीपद पाहिजे असतं. आम्हाला काय सांगितलेलं होतं की आम्हाला अमित शहाजीने आश्वासन दिलं होतं. काल अमित शहा साहेब माझ्यावर अर्धा तास होते, जेव्हा रत्नागिरीला आले त्यावेळेला. त्यांनी काय सांगितलं की तुम्ही मला बाळासाहेबांच्या खोलीमध्ये घेऊन जाणार असाल आणि माझ्याकडून मुख्यमंत्रीपद मागणार असाल तर ते मी अजिबात देणार नाही. हे समजायचं असेल तर मी खोलीमध्ये येतो, एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी पालघरची सीट मागून घेतली. आम्हाला मात्र सांगताना काय सांगितलं, निम्म मुख्यमंत्रीपद देऊ केलेलं होतं. म्हणजे खोटं किती बोलायचं याला सुद्धा मर्यादा असतात. आम्ही कबूल केलं की आम्हाला नेहमी सांगत होते की बाळासाहेबांची इच्छा आहे की शिवसैनिकांनी एकदा तरी महाराष्ट्राच्या गादीवर बसलं पाहिजे. मग शिवसैनिक कोण बसलेला होता? शिंदे साहेब हे खरे शिवसैनिक आहेत. शिवसैनिक कोण असतो? ज्या वेळेला घराला आग लागली तर त्याला आग विझवायला जाणारा, शत्रावर चढणारा शिवसैनिक असतो. एखाद्या माणसाला हार्ट अटॅक आला की ॲम्ब्युलन्स घेऊन धावणारा शिवसैनिक असतो. आणि तसं शिवसैनिक जे बाळासाहेबांनी तयार केले त्याच्यापैकी एक खरे शिवसैनिक, ज्याला सच्चे शिवसैनिक म्हणता येतील, असे 2 तरी नावं माझ्या समोर आहेत. त्याच्यापैकी एक विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आहेत आणि दुसरे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय राणे साहेब आहेत. ही वस्तुस्थिती आहे. त्यांना लोक दादा का म्हणतात? आपल्या मोठ्या भावाला आपण दादा म्हणतो.
आणि म्हणून ते प्रेम त्यांनी जोपासलेलं आहे. मुख्यमंत्रीपद त्यांना फक्त 6 महिने मिळालं. या 6 महिन्यामध्ये त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट केला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून कोणतरी विनायक राऊत येणार आणि काहीतरी बोलणार, ज्यांना मला माझ्याबद्दल असं म्हणत होते की ज्यांना चहा द्यायची दानत नव्हती ते आता उदार झालेले आहेत. मी तुम्हाला एकच सांगतो, माझ्या ऑफिसमध्ये या, सकाळी माझं कॅन्टीन सुरू होतं. आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला चहा, नाश्ता, दुपारचं जेवण असं अव्याहतपणे 25 वर्ष चालू आहे. तुम्ही तर हल्ली आला आमच्या जिल्ह्यामध्ये. आमची संस्कृती सावंतवाडीची संस्कृती आहे, जी आम्हाला शिवरामराजे भोसलेंनी शिकवली, जी आम्हाला बापूसाहेब महाराजांनी शिकवली. आलेल्या माणसाचं आदरातिथ्य करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडत नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की यांच्यासारखी जी माणसं असतात ही काहीही करत नसतात. आदित्य ठाकरे स्वतः पर्यटन खात्याचे मंत्री होते. 65 कोटीची पाणबुडी मी मंजूर केलेली होती. त्याच्यापैकी 25 कोटी MTDCला ऍडव्हान्स दिलेले होते. 2.5 वर्षामध्ये साधी पाणबुडी ते खरेदी करू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. चांदा ते बांधाखाली 150 ते 200 कोटी रुपये हे नुसते पर्यटनाचे MTDCकडे पाठवलेले होते. त्यातली थोडी सुद्धा रक्कम ते खर्च करू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. ज्याला काम करता येत नाही त्यांनी मंत्री होता कामा नये. आम्ही मंत्री होतो, काम करतो म्हणून लोक आमच्यावर प्रेम करतात, ही वस्तुस्थिती आहे. इथं काही 1-2 लोक आलेले होते, माजी पदाधिकारी आहेत आमचे. खरं तर बघा, सारखं सारखं ज्या माणसाने आपल्याला मोठं केलं त्याच्याबद्दल बोलायला लागलं तर मग त्यांना मोदी साहेबांच्या भाषेमध्ये अतृप्त आत्मा असे म्हणतात. मला काही त्यांना अतृप्त आत्मा म्हणायचं नाही आहे, पण लोक समजायचं ते समजतात म्हणून त्यांची डिपॉझिटच जप्त करत असतात. त्यांच्याबद्दल फार विचार करण्याची काही गरज आहे असं मला स्वतःला वाटत नाही. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, तुम्ही प्रेम दिलेलं आहे. तुम्ही प्रेम देऊन 15 वर्ष मला आमदार बनवलं म्हणून मी मंत्री झालो. आणि एक गोष्ट निश्चितपणे लक्षात घ्या, इथे येऊन सांगायचं की हे दोघं एकत्र आलेत मंत्रिपदासाठी, म्हणजे तुमची इच्छा काय की आम्ही आयुष्यभर भांडत राहावं? मग कोकणाचा विकास कोण करणार? आमच्यावर कोकणावर टीका होते की कोकणी माणसं एकामेकाशी भांडत राहतात आणि कोकणाचा विकास होत नाही. मग आम्ही जर ठरवलं आणि आज नाही ठरवलं, ज्यावेळेला मी पालकमंत्री होतो त्यावेळेला राणेसाहेबांनी मला सांगितलं, ज्या वेळेला जिल्ह्याचा विकास असेल तिथं भांडण नाही, आपण एकत्र काम करायचं. त्यांनी शब्द पाळला, मी शब्द पाळलेला आहे आणि माझा शब्द आता तुम्ही सावंतवाडीतल्या सगळ्या लोकांनी पाळायचा आहे. या लोकांना जर उत्तर द्यायचं असेल तर सांगितलं पाहिजे की आम्ही भांडणार नाही, आम्ही भांडलो तर भांडू कोकणाच्या विकासासाठी, आपापसात नाही भांडणार. आमच्यामध्ये वैचारिक मतभेद होऊ शकतात, ते व्यक्तिगत मतभेद कधीच नसतात. म्हणून कशा तऱ्हेने बोलतात बघा, कशा तऱ्हेने तुम्ही आमच्या नेत्याबद्दल बोलता याला सुद्धा मर्यादा आहे. कोकणी माणसाच्या सहानुभूतीला मर्यादा आहे. आणि त्याच्यामुळे स्वाभिमानाने ज्या वेळेला राणेसाहेब बाहेर पडले त्यावेळेला राणेसाहेबांनी 12 आमदारांचे राजीनामे दिले आणि 12 आमदारांपैकी 11 आमदारांना स्वतःच्या हिमतीवर निवडून आणलं, ही वस्तुस्थिती आहे. कुठल्याही पक्षामध्ये गेले नाहीत. अपक्ष म्हणून स्वतःचा पक्ष स्थापन करून 2.5 लाखापेक्षा जास्त मतं घेणारा एकमेव नेता कोकणामध्ये आणि त्यांचं नाव नारायण राणेसाहेब आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की लोक काय बोलतात ह्याला महत्व देऊ नका. तुमच्यासाठी एवढ्या वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत की प्रत्येक योजना मी बोलायला लागलो तर मला दिलेला संपूर्ण कालावधी संपून जाईल. शहरामध्ये पाण्याची टंचाई होती, आपण 57 कोटीची पाण्याची योजना दिलेली आहे. शहरामध्ये नवीन म्युझियम दिलेलं आहे, नवीन योगा सेंटर दिलेलं आहे. आता तुम्ही नरेंद्र उद्यानवर गाड्यातून जाता, त्या नरेंद्र उद्यानचा विकास सुरू झालेला आहे. 5 कोटीचं तुम्हाला या ठिकाणी क्रीडा संकुल दिलेलं आहे. ज्या ठिकाणी सचिन तेंडुलकर स्वतः खेळले आणि त्यांना ज्यांनी शिकवलं त्या रमाकांत आचरेकर साहेबांच्या नावाने इथं ड्रेसिंग रूम तयार होतोय. अनेक गोष्टी ज्या या शहरामध्ये होत आहेत, हे शहर एका वेगाने प्रगती करतंय. आणि म्हणून कोण कोणाला काय म्हणता याला महत्व नाही. आमच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी 100 कोटी रुपये या शहराला दिले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही आम्हाला चॅलेंज करता की तुम्ही तुमची कामं वाचून दाखवा, तुम्ही का नाही पैसे देऊ शकला? पैसे देण्यासाठी शिंदे साहेबांना का यायला लागलं? कारण तुम्ही कधी पैसे देण्याचे अधिकार तुमच्याकडे नव्हतेच. तुम्ही त्या ठिकाणी काँग्रेसची लाचारी स्वीकारलेली होती. हे बघा, शेवटी ज्यावेळेला समजा माझा एकेकाळी वैचारिक संघर्ष झाला, मी ज्या पक्षातून निवडून आलेलो होतो त्या आमदारकीचा राजीनामा दिला आणि स्वाभिमानाने बाहेर पडलो. स्वाभिमान
हे कोकणी माणसाचं ब्रीद आहे, नेहमी लक्षात ठेवा. आणि म्हणून खोटं सांगून तुम्हाला जर भडकवत असतील तर एक गोष्ट तुम्ही निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की कोकणी मनुष्य हा प्रसंगी भांडू सुद्धा शकतो, परंतु ज्यावेळेला कोकणाचा विकासाचा विषय येतो त्यावेळेला एक नवीन उंची सुद्धा गाठू शकतो. आज राणे साहेबांच्या डिपार्टमेंटचं बजेट आहे, हे बजेट हे महाराष्ट्राच्या बजेट एवढं मोठं आहे. आणि मग ते जर आज नुसते खासदार म्हणून उभे राहिलेत का? आपण 2 वेळा एका माणसाला खासदार म्हणून निवडून दिलं की नाही? दिलं ना? साधं राज्यमंत्री तरी केलं का? त्यांची लायकी त्यांच्या पक्षप्रमुखांनीच काढलेली आहे. कसलं पद नाही दिलं. नेहमी जी काही कामं केली ही कामं मी स्वतः मंजूर करून गेलेली आहेत. टॉवर सुद्धा जे मंजूर केले त्याच्यासाठी आम्ही पार्ल्याला मीटिंग घेतली होती डिपार्टमेंटची, त्याच्यामध्ये ते टॉवर मंजूर केले. आपल्या आपण काहीही नाही करता नुसतं फिरत राहायचं. संघटनाच्या बद्दल इथं आदित्य ठाकरे बोलले, त्यांना मी एकाच शब्दात उत्तर देतो. मी ज्या वेळेला पक्षांतर केलं त्याच्यापूर्वी फक्त 45,000 मतं ही या जिल्ह्यामध्ये शिवसेनेला मिळत होती, शिवसेनेच्या धनुष्यबाणाला. राणेसाहेब त्याला काँग्रेसमध्ये होते. राणेसाहेब आपल्याला आठवत असेल 1,80,000 मतं काँग्रेसला मिळायची आणि त्याच्या खालोखाल 1,50,000च्या आसपास 1,85,000 ते 1,50,000 मतं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायची. त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष होतो. मी इथून बाहेर पडलो, एका वेळेला राष्ट्रवादीची मतं 35-40 हजारावर गेली आणि शिवसेना 150, 155, 1,55,000वर गेली. राणेसाहेब माझ्यासाठी केलं म्हणतात. मग कोणी कोणासाठी केलं? आम्ही यांच्या पक्षासाठी करायचं. या पक्षासाठी गेल्यानंतर तुम्ही आम्हाला आपलं नोकर समजायचं, असं होऊ शकत नाही. महाराष्ट्राचे एवढे मुख्यमंत्री मी बघितलेले आहेत. मी गेलो की ताबडतोब मला वर्षावर त्या ठिकाणी एंट्री मिळायची. या राणेसाहेबांच्या ज्ञानेश्वरीवर किती वेळा मी वर्षावर जरी गेलो तरी राणेसाहेबांनी कधी मला बाहेर पासून ठेवलंय असं मला कधी आठवत नाही. आणि म्हणून राणेसाहेब तुम्हाला एक सांगतो, एकेकाळी तुमचा सत्कार केला म्हणून मला 14 वर्ष सत्तेच्या बाहेर ठेवलेलं होतं. म्हणून मी काही सत्कार केल्याबद्दल माफी नाही मागितली. मी एका कोकणाच्या नेत्याचा सत्कार केला, त्याचा मला अभिमान आहे. ज्या वेळेला एखादा मनुष्य नेता होतो, एखादा मनुष्य मंत्री होतो, कुठल्या पक्षाचा आणि कोणाचा राहत नाही, तो सगळ्या जनतेचा असतो. आणि म्हणून सावंतवाडी नगरपालिकेचा मी नगराध्यक्ष होतो. राणेसाहेबांचा सत्कार केला आणि तो मनापासून केला. आज राणेसाहेबांना जो पाठिंबा दिला हा सुद्धा मनापासून दिलेला आहे. सकाळपासून मी उन्हामध्ये शिरोड्याच्या सगळ्या व्यापाऱ्यांना भेटलो, वेंगुर्ल्यातल्या सगळ्या व्यापाऱ्यांना भेटलो. काल सकाळच्या वेळेला आपण सावंतवाडीतल्या सगळ्या बाजारामध्ये फिरलो. का फिरलो पायी? मी असंच वाटू शकलो असतो. बघा, कोकणी मनुष्य शब्द देतो तो शब्द पाळतो. आणि त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांकडून सुद्धा मला शब्द पाहिजे की तुमच्या गावामध्ये आणि शहरामध्ये 90% मतदान हे आपण राणेसाहेबांना करायचं आहे. हे तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवा आणि ते बहुमत देऊन आपल्याला अतिशय अभिमानाने राणेसाहेबांना पुन्हा एकदा मंत्री म्हणून दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. हे मंत्रीपद हा भले राणेसाहेबांचा बहुमान असेल, परंतु हे मंत्रीपद तुमच्यापैकी प्रत्येकाचं आहे. आणि म्हणून लक्षात ठेवा की येत्या काळामध्ये मंत्री म्हणून खूप काही तुमच्यासाठी करण्याची ताकद ही राणेसाहेबांच्या मध्ये आहे. 200 कोटीचं नुसतं ट्रेनिंग सेंटर त्यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, जसं मी सावंतवाडीमध्ये काम केलं, मुंबईचा पालकमंत्री म्हणून मुंबईमध्ये सुद्धा तसंच काम केलेलं आहे. तुम्ही आज जर गेला तर कोळी लोकांना कधी बघितलेलं नव्हतं. आज कोळीवाड्यामध्ये पर्यटन सुरू झालेलं आहे. हा कोकणी मनुष्य हा मनापासून काम करतो. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, राणेसाहेब कोकणी आहेत आणि कोकणी असल्याचा त्यांना अभिमान आहे आणि ते कोकणी असल्याचा मला एक कोकणी मनुष्य म्हणून अभिमान आहे. म्हणून सगळे मतभेद बाजूला ठेवले आणि आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि त्याच्याबद्दल कुठेही वाईट वाटण्याचं काही कारण नाही. ते कर्तृत्व आदरणीय राणेसाहेबांमध्ये आहे. भारतातले 5व्या क्रमांकाचे ते मंत्री आहेत. आणि म्हणून इथं हा सावंतवाडीचा एक सावंतवाडीचे आपण सगळे लोक एकत्र आलो. जसं सावंतवाडीला 100 कोटी रुपये दिले, वेंगुर्ल्याला दिलेले आहेत, दोडामार्गला दिलेले आहेत, तिथलं नवीन नगरपालिका असेल, तिथलं नाट्यगृह असेल, त्या ठिकाणची पाणी पुरवठा योजना असेल, प्रत्येक गोष्टीला पैसे दिलेले आहेत. आणि येणारा काळ हा कोकणी माणसाचा काळ आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी कोकणाच्या विकासासाठी तयार राहिलं पाहिजे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान तुम्हा आम्हाला सगळ्यांना असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे नेव्हल हेडक्वार्टर होतं
ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतं, विजयदुर्गला. आणि पहिला समुद्र किनारा हा सिंधुदुर्ग त्यांनी मालवणमध्ये बांधला. परंतु छत्रपतींचा ध्वज हा भारताच्या नेव्हीच्या ध्वजावर त्याचं बोधचिन्ह घालण्याचा निर्णय हा आदरणीय मोदी साहेबांनी केला. त्यांनी छत्रपतींचा अभिमान जागृत ठेवला. आणि ही लोक जी छत्रपतींच्या नावाने राजकारण करतात ते मात्र मोदी साहेबांच्या नावाने वाटेल तसं बोलत फिरतात. आणि म्हणून मला कोणावर टीका करायची नाही आहे. परंतु पुढच्या काळामध्ये मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की आपण राणे साहेबांना मतदान करा. या तालुक्याचा आमदार म्हणून इलेक्शन असून दे किंवा नसून दे, प्रत्येक वाडीवर प्रत्येक वॉर्डमध्ये मी स्वतः येईल आणि पुढच्या 6 महिन्यामध्ये तुमचं एकही काम शिल्लक ठेवणार नाही एवढी मी तुम्हाला आश्वासन देतो. मनापासून मी आपल्याला सांगतो की आताच्या वेळ हा कोणावर टीका करण्याचा नाही आहे. नाहीतर माझ्याकडे हे सगळं लिहिलेलं होतं, काय काय केलेलं आहे. एकच गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हिंदुत्व म्हणजे काय असतं ह्याचं एक उत्कृष्ट उदाहरण हे बाळासाहेब होते. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी वैष्णोदेवीची यात्रा चालते आणि पाकिस्तानमध्ये काही अतिरेक्यांनी वैष्णोदेवीची यात्रा रोखली. बाळासाहेबांनी त्या दिवशी स्टेटमेंट काढलं की आजच्या आज जर वैष्णोदेवीची यात्रा सुरू नाही झाली तर हजला जाणारं एकही विमान हे मुंबईतून उतरणार नाही. दुसऱ्या दिवशी वैष्णोदेवीची यात्रा सुरू झाली. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या बाळासाहेबांचा स्वाभिमान तुम्ही तोडला. मला भारताच्या पंतप्रधानांनी स्वतःच्या पक्षामध्ये बोलवलेलं होतं. मी का पक्षामध्ये गेलो नाही तर दोन्ही पक्षामध्ये कोऑर्डिनेशन राहिलं पाहिजे. आपण एक गोष्ट लक्षात घ्या की मी नेहमी उदाहरण देतो की सर्वसामान्य माणसाला बाळासाहेबांनी एक नवीन जीवन दिलं. आणि त्या बाळासाहेबांच्या विचारावर काम करायचं असेल तर तुम्हाला शिवसेनेबरोबर काम करायला लागेल. भाजपमध्ये माझे अनेक मित्र आहेत, माझे अनेक सहकारी आहेत, अनेक मित्र आहेत. परंतु मी शिवसेनेमध्ये का गेलो? बाळासाहेबांच्या विचारासाठी गेलो. तुम्ही बाळासाहेबांचा विचार सोडून दिला. बाळासाहेबांचा विचार सोडल्यानंतर आम्ही हिंदुत्ववादी आहे असं म्हणण्याचा तुम्हाला अधिकार राहिलाय का? आज तुमच्या आजूबाजूला कोण असतं याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला एकच गोष्ट सांगायची आहे की ज्या वेळेला मला मोठी संधी होती ती का घेतली नाही तर बाळासाहेबांच्या विचारासाठी घेतली नाही. आणि मग तुम्ही बाळासाहेबांचा विचार सोडून जात असाल तर मग सगळी लोक बाहेर का पडली? अशीच बाहेर नाही पडली. एकाने खोके बिके हे जे आदित्य बोलतात ना, ही लहान मुलं लहानपणापासून खोक्याबरोबर खेळत असतात. त्यांना स्वप्नात सुद्धा खोके दिसत असतात आणि रोजच्या रोज खोके सुद्धा दिसत असतात. आम्हाला असले खोके वगैरे काय माहिती नसतं. त्या व्हॅनिटी व्हॅन आणि खोक्याबद्दल बोलल्या. व्हॅनिटी व्हॅन भाड्याची आहे. 8-10 दिवसाचं भाडं मी भरू शकतो आणि मी पक्षाचा स्टार प्रचारक आहे. माझ्या व्हॅनिटी व्हॅनचं भाडं सुद्धा माझा पक्ष भरतो. तुम्हाला मात्र कुठल्याही मिटिंगला गेले की शेजारी व्हॅनिटी व्हॅन उभी राहते. कशाला? आम्ही जंगलात जातो म्हणून आम्हाला राहायला व्हॅनिटी व्हॅन लागते. तुम्हाला साध्या साध्या गोष्टी करायला सुद्धा तुमची व्हॅनिटी व्हॅन तिथं उभी असते आणि ह्याच्या चौपट मोठी व्हॅनिटी व्हॅन उभी असते. त्याच्यामुळे व्हॅनिटी व्हॅनवर बोलायला नको. मी तुम्हाला सांगतो की गोरगरीब लोकांबद्दल बोला, त्यांच्या झोपडीबद्दल बोला, त्यांचं जीवन कसं सुधारायचं त्याच्याबद्दल बोला. मच्छीमारांसाठी मी त्यांचं जीवन सुधारण्यासाठी आउटबोर्ड इंजिन दिल्या, त्यांना व्हॅन्स दिल्या, त्यांना स्वतःच्या होड्या दिल्या, म्हणजे चांगल्या होड्या, त्याच्यामध्ये आउटबोर्ड इंजिन, त्याच्यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांसाठी दिलं. माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे कोणासाठी काय काय दिलं ते. शेतकऱ्यांच्या जवळजवळ 7,500 हेक्टरमध्ये आपण शेतीमध्ये सुधारणा केली. एका विशिष्ट वेगाने काम केलं. महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, पर्यटनाच्या योजना आणल्या. आम्ही दिवस रात्र कामच करत असतो. यांना काम बिम असं काही लागत नाही. हे राजवाड्यामध्ये राहतात, राजवाड्यामधून राज्य करतात. यांना जमिनीवर आणण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर आम्ही 50 आमदारांनी हे काम केलं. ही वस्तुस्थिती आहे. नाहीतर हे कधी जमिनीवर येतही नव्हते, कुठल्या कार्यकर्त्यांना भेटत नव्हते. आणि कशाला खोटं बोलता? ज्या वेळेला आम्ही निघून गेलो त्यावेळेला तुम्ही आजारी नव्हता. दुसऱ्या दिवशी तर तुम्ही गाडीत बसून मातोश्रीवर गेला. सगळ्यांनी हे बघितलेलं आहे. तुम्ही आजारी होता त्याला कोण तुमच्याबद्दल काळजी करत नव्हतं? तुमचा स्वतःचा मुलगा मात्र स्वित्झर्लंडमध्ये होता. एवढं लक्षात ठेवा. आम्ही कुठेही गेलो नाही. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थनाच करत असतो. कोणी आजारी पडला तर आम्ही प्रार्थनाच करतो. उगाच आमची बदनामी करू नका. आणि कोणीही बाळासाहेबांच्या विचारासाठी केलेली आहे, नाहीतर शिवसेना संपली असती. तुम्ही बघा, ज्या दिवशी आम्ही बाहेर पडलो त्या दिवशी कणकणीत बरे झाले. का बरे झाले? कारण कधीतरी हे समजायला पाहिजे होतं की काँग्रेसच्या हातामध्ये राज्य सोपवायचं
की ज्या काँग्रेसच्या राज्यावर सोपवल्यानंतर आपण म्हणत होतो की काँग्रेस बरोबर आघाडी केली तर मी शिवसेना पक्ष बंद कर, हे बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं. आणि म्हणून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की राणेसाहेबांचं भाषण अजून व्हायचं आहे. बघा, जेवढे कामं संपूर्ण सावंतवाडी तालुक्यामध्ये झाली आहेत, फक्त 9 रस्ते जे पंतप्रधान सडक योजनेचे आहेत आणि मुख्यमंत्री सडक योजनेचे आहेत, त्याला कॉन्ट्रॅक्टर मिळाले नाहीत म्हणून तेवढे राहिले आहेत. आचारसंहितेनंतर ते सुद्धा होणार. माझ्या मतदारसंघामधला एकही खराब रस्ता हा येत्या दिवाळीनंतर तुम्हाला दिसणार नाही, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. प्रत्येक ठिकाणी रस्ते मंजूर केले आहेत, ब्रिज मंजूर केले आहेत, पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर केल्या आहेत. काहीही कामं शिल्लक नाही. एक काम शिल्लक आहे, युवकांना नोकऱ्या देण्याचं, महिला बचत गटांसाठी वेगवेगळे उद्योग तयार करायचं, मच्छीमारांना अधिक चांगल्या स्कीम देण्याचं, आपल्या बागायतदारांसाठी वेगळं काहीतरी करून दाखवण्याचं. आणि ते केवळ 6 महिन्यामध्ये. आणि 6 महिन्यामध्ये पर्यटनाचं सुद्धा एवढं काम करून दाखवेन की तुम्हाला अभिमान वाटेल की आमचे दोन्ही मंत्री असे आहेत की ते बोलणारे मंत्री नाहीत, काम करणारे मंत्री आहेत. अशी कामगिरी मी आणि राणेसाहेब तुम्हाला सिंधुदुर्गमध्ये करून दाखवू. बरोबर आमचे पालकमंत्री आहेत, बरोबर आमचे उद्योग मंत्री आहेत. कोकणी मनुष्याच्या एकीमध्ये काय ताकद आहे हे आम्ही 100% दाखवू. आणि त्याच्यामुळे पुन्हा तुम्हाला आल्यानंतर असं बोट दाखवायला लागणार नाही. पुन्हा तुम्हाला इथं येतानाच लाज वाटेल, कारण ज्या लोकांबद्दल आम्ही बोलून गेलो त्या लोकांनी काम करून असं दाखवलं की मला काय बोलायला शिल्लक ठेवलं नाही. एवढं त्यांना बोलायला लागेल एवढं सांगतो. आणि मी तुम्हाला मनापासून आवाहन करतो की येत्या निवडणुकीला तुम्ही दिलेलं मत हे राणेसाहेबांना तर जाईलच, राणेसाहेब परत मंत्री होतील, परंतु राणेसाहेबांना मतदान केल्यानंतर तुमचे आवडते पंतप्रधान मोदी साहेब हे पुन्हा एकदा प्रधानमंत्री होतील. म्हणून तुम्हाला हे मतदान करायचं आहे. तुम्ही केलेलं मतदान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सर्वांना जाणार आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला मनापासून विनंती करतो की या ठिकाणी आपण हे मतदान करावं. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की इंडस्ट्रीज कुठे जाव्या ह्या त्या इंडस्ट्रीचा प्रश्न असतो. विनाकारण गुजरातचं नाव घेण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये 4.25 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट आली. गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू सगळी राज्य एकत्र केली तरी त्यांची टोटल 4.25 लाख कोटी रुपये होत नाही. आणि आता एक मोठा उद्योग हा या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो, महाराष्ट्र हे भारताचं ग्रोथ इंजिन आहे आणि महाराष्ट्र नेहमी प्रगतीपथावर राहील. यांच्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये प्रकल्प थांबवण्याचं फक्त काम झालं. आमचं सरकार आल्यानंतर सगळे प्रकल्प चालू झाले. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत मिळाली. महाराष्ट्राची वेगवान प्रगती झाली आणि त्याची नोंद संपूर्ण भारताने घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना मनापासून विनंती करतो की आपण या निवडणुकीकडे विकासाची निवडणूक म्हणून बघा आणि राणेसाहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद शालेय शिक्षण मंत्री साहेब. आपले शब्द नेहमीच आमच्या थेट काळजात पोचतात, हे मात्र खरं. मित्रहो, निर्धार कोकणचा, निर्धार सिंधुदुर्गचा, निर्धार तुम्हा आम्हा प्रत्येक मतदार बंधू आणि भगिनीचा, विजय महायुतीचा. गेल्या 35 वर्षात आपल्या राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये 3.5 दशक म्हणजे 35 वर्षात सन्माननीय केंद्रीय मंत्री साहेब नारायणराव राणे यांनी अनेक विकास कामे आणलेली आहेत, अनेक संकल्प केलेले आहेत, अनेक योजना राबवलेल्या आहेत, कल्याणकारी अनेक योजना आपल्या कोकणमध्ये आणलेल्या आहेत. या सर्वांचा सन्मान राखूया आणि संकल्प करूया आणि आपले महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या नावासमोरील कमळ या निशाणीचे बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. आत्ताच इथे उपस्थित असलेले सन्माननीय आमदार साहेब निरंजन डावखरे सर आणि आमदार साहेब सन्माननीय नितेश राणे साहेब यांचं मी सगळ्या जनसमुदायाच्या वतीने जोरदार टाळ्यांनी स्वागत करते. आणि यानंतर विनंती करते सन्माननीय केंद्रीय मंत्री साहेब यांना त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
7 मे रोजी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आज 5 तारीख आहे, शेवटचा दिवस आहे आणि अर्धा तास फक्त प्रचार बंद व्हायला शिल्लक आहे. आणि म्हणून ही लोकसभेची निवडणूक किती महत्वाची आहे हे आपण सर्व जाणता. देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी अति महत्वाची आहे. आणि म्हणूनच ही निवडणूक आपण सर्वांनी, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतील सहयोगी पक्ष यांनी या निवडणुकीकडे अतिशय काळजीपूर्वक पाहणं आणि आपला उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येऊन मोदींच्या 400 पार खासदारांमध्ये 400 पेक्षा जास्त खासदार निवडून येतील, त्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी प्रयत्न असणं आवश्यक आहे. या सभेला उपस्थित असलेले आता तुमच्याशी बोलले सन्माननीय दीपकजी केसरकर शिक्षण मंत्री, सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय राजनजी तेली, सन्माननीय निरंजन डावखरे, सन्माननीय ज्ञानेश्वर म्हात्रेजी आमदार, सन्माननीय संजू परब, स्वता कोरगावकर, सन्माननीय अशोक दळवी, सन्माननीय काका कुडाळकर, सन्माननीय रमाकांत जाधव, सन्माननीय अनिल केसरकरजी, श्रीमती लोबो मॅडम, सन्माननीय भाजप शिवसेना आणि काँग्रेस आरपीआय मित्र पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू भगिनीनो आणि तरुण मित्र, ही निवडणूक अंतिम टप्प्यावर आलेली आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. बांधवांनो, हा जिल्ह्यातील किंवा रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यातील निवडणूक एवढी महत्वाची आहे की विरोधी पक्षाचे बहुतेक नेते मंडळीकडे येऊन जात. काली आले, परवाही आले आणि जे बोलतात त्यामध्ये आम्ही जे आता मी सांगणार आहे, मोदी साहेबांनी 10 वर्षात काय केलं, मी या कोकणात गेल्या 34 वर्षात लोकांना काय दिलं हे मी सांगणार. पण या लोकांनी 2.5 वर्ष महाराष्ट्रात सत्ता होती, त्या 2.5 वर्षात महाराष्ट्राच्या जनतेला, शेतकरी असो, कामगार असो, विद्यार्थी असो, कोणत्या क्षेत्रात पायाभूत सुविधा असो, उद्योगधंदे असो, काय दिलं महाराष्ट्राला जनतेला? 2 हाताला काम दिलं, तरुण तरुणींच्या हाताला नाही. चला कोकण, सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचा उमेदवार उद्धव ठाकरेचा लढतोय. जेवढे लोक आले या पक्षाचे, 10 वर्षात त्यांनी नळपाणी योजना गावाला दिली, हे धरण पूर्ण केलं, हा रस्ता दिला, हा ब्रिज दिलं, एखादी बालवाडी काढली, एखादी शाळा काढली, एखादं कॉलेज काढलं, सांगितलं आणि केलं नाही. काही न करता फक्त शिव्या द्यायला, अपशब्द बोलायला इकडे आले. पोलिसांनी किती दखल घेतली मला माहित नाही, मी दखल घेतलेली आहे. लोकशाहीमध्ये प्रचारामध्ये काय बोलावं याला काही संकेत आहे, संकेत. मला दोघांची भाषणं माझ्या जवळ आहे, दोघांची. या भाषणामध्ये आडवाला दगाडून टाकी, ऑफेन्स नाहीये, ऑफेन्स नाहीये, खुणा नाहीये, काय काय शब्द ते चिमुरड, अजून काय बोलायची अक्कल नाही, काय बोलायचं.
त्याने जे जे काही बोललं मला विचारायचं आहे, खोके वगैरे जे काय बोलतोस ना, काय तुझे वडील करतात रे? उद्धव ठाकरे कुठली नोकरी करतात, कोणता व्यवसाय करतात, घर कसं चालवतात, गाड्या कुठून घेतात रे बाळा? कुठून घेतात? दुसऱ्यांना गुंड म्हणतो, अत्याचार महिलांवर करतो असं म्हणतात, करतात म्हणे. अरे नाव सांग, नाही तर मी सांगतो. अरे दिशा सालियन या मुलीवर अत्याचार करून तिला वरच्या माळ्यावर खाली टाकणाऱ्यापैकी तू एक आहे ना. तू होता ना याच्यात अत्याचार करून. सुशांतला हत्या केली घरात जाऊन, त्याच्या नोकराच्या समोर नोकर घरात होते, फोटो काढले आहेत, सगळे पुरावे आहेत. अरे हत्या करणारे तुम्ही, करायला लावणारे तुम्ही. एवढ्या वर्षात ती अमरावतीची चव्हाण, त्याही मुलीवर अत्याचार, दिशा सालियनवर अत्याचार. किती अत्याचार! संध्याकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत काय करतोस तू खारला? काय करतो? बांधवानं बोलण्यासारखं बरंच आहे. माझ्या एवढं मातोश्रीच्या आतलं आणि बाहेरचं दुसऱ्या कोणाला माहित नाही. पण आज निवडणूक जवळ आली आहे, माझ्याकडे फक्त आता 25 मिनिटं आहे. अत्याचारी है अद्याप रमेश मोरे, शिवसेनेचा नेता, साहेबांचा सेवक बाळासाहेबांचा, जाधव यांची हत्या का झाली, कोणी केली, अद्याप आलं नाही. आता येईल आमची सत्ता. हत्या करायला लावणं आणि करणं एकमेव धंदा. अरे पेट्या त्या कुठे जातात माहित नाही मातोश्री. काम धंदा नाही, मर्चेडीज येते कशी हो? सामन्यातून किती पैसे मिळतात? आणि दुसऱ्यांना खोके, दुसऱ्यांची घरं, दुसऱ्यांनी काय केलं ते दिसतं. एक घराचं मातोश्री 2 कसं झालं ते चालतं. अरे लोकांना काय दिलं सांगा तुम्ही. आम्ही शिवसैनिक होतो, मी 39 वर्ष होतो, नगरसेवक, बीएसटी चेअरमन, आमदार, अरे मुख्यमंत्री पर्यंत आम्ही लोकांना शिवसेना लोकहित कशी करते त्यावेळेस दाखवलं. साहेबांच्या काळात तू कुठे होता रे शंभरला? कुठे होता? शिवसेना ज्या वाढत होती आम्ही वाढवत होतो. कोणी शिवसेनेकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही त्याचा बंदोबस्त करत होतो. कधी घराच्या बाहेर पडला का मातोश्रीच्या? आणि इकडे सिंधुदुर्गात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, काय हरकत नाही रे. पोलीस प्रोटेक्शन घेऊन आमची सत्ता आहे, आमचे होम मिनिस्टर बदनाम होऊ नये म्हणून आम्ही थांब. तू कसल्या गोष्टी गाडाबिड्याचे करतो? अरे माशी मारायची चेहरा बसली तर ती मारू शकत नाही. स्वतः काय केलं रे? कर्तृत्व सांग. उद्धव ठाकरेने कर्तृत्व सांग. एक तरी कर्तृत्व शून्य माणूस आहे. ना मातोश्रीत, ना बाहेर, ना कामात, कशात काही कर्तृत्व ना. माणसं दुसऱ्याचं मदत घेतल्याशिवाय काही करू शकत. हुशारक्या मारून बाणीने बंधू भगिनीनु, मी हा विषय नंतर बोलेन. पण मला माननीय मोदी साहेबांनी आणि मी राज्यात केलेल्या कामाचा काही उल्लेख करतो. मोदी साहेबांनी 2014 साली सत्तेवर आले, पंतप्रधान झाले, 303 खासदार घेऊन निवडून आले. 303. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत त्यावेळेला 11 नंबरवर होता. 11. माननीय मोदी साहेबांनी गेले 10 वर्षांमध्ये भारताला जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये 5व्या क्रमांकावर आणला. 5व्या क्रमांक. ते कळणार नाही कसं वाढतं. एक वाक्य त्याचं आहे, मी सांगतो वेळेत. मोदी साहेब म्हणाले मी 10 वर्षात 5व्या क्रमांकावर आणलं असलं तरी 2030 साली भारताला मी 3ऱ्या
अमेरिका, चायना आणि भारत एवढी मी प्रगती करेन, विकसित भारत बनवेन, आत्मनिर्भर भारत बनवेन. हे मोदी साहेबांनी करून दिले. कोरोना आला, जगात आला, अनेक देशात लाखो लोक गेले हो, भारतात हे गेले. मोदी साहेब गप्प नाही बसले, हात चोळता. जसा कोरोनामध्ये हात चोळत मातोश्रीमध्ये होता, 2.5 वर्षात दोन दिवस फक्त मंत्राला चालला, 2 दिवस. कोरोनामध्ये मोदी साहेबांनी ज्यांना कोरोना झालाय त्यांना लस टोचावी, ती लस निर्माण करण्याचं काम मोदी साहेबांनी देशातच केलं. देशात, जगात 220 कोटी लोकांना लसीकरण केलं. वॅक्सिन सुरू केलं बनवायला पुण्यामध्ये. आपल्या लोकांना वॅक्सिन प्रत्येक राज्याला वाटले. बांधव महाराष्ट्राला पण वाटले असताना महाराष्ट्रात मोदींची औषधं आली, त्याचं टेंडर काढलं उद्धव ठाकरेंनी. टेंडर काढलंच नाही. लोकांना नुसते प्राण वाचवण्यासाठी मदत नाही. यांनी काय केलं, टेंडर मध्ये 15% टेंडर घेण्यासाठी आम्हाला 15% दे, नाही तुला देणार. अनेक लोक पळून गेले. मोदी साहेब प्राण वाचवण्यासाठी लसीकरण, वॅक्सिन निर्माण केलं, तर यांनी 15% खाल्ले. याला उद्धव ठाकरे म्हणतात. आणि चिरंजीव आदित्य पैसे मोजाय. यांनी बोलूच नाही कोणाबद्दल. आमदार खोके दिले गेले. अरे तुला खोके देत होते म्हणून तुझी जो उदरनिर्वाह होत होता, मग दुसरा बंगला बांधलास. साहेबांनी हे केलं नाही. सैनिकांना, आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना सांगितलं नाही, तुम्ही औषधात पैसे खा, तुम्ही काम, रस्ते, पाणी, वीज हे काम चाललेत, त्या ठेकेत पैसे खा. साहेब कधी नाही माहिती. हे यांनी चालू केलं. याचा आपला खासदार इथला खासदार किती किस्से सांगू, किती गोष्टी सांगू. खासदार सांग रे, तुझा जाऊ देतो आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे. तू 10 वर्षात या मतदारसंघात या जनतेसाठी सिंधुदुर्ग जनते काय दिलं रे? रस्ते किती, पाणी किती, वीज किती, चौपदरी रस्ता काय संबंध आहे, एअरपोर्ट काय संबंध आहे? हा काल म्हणतो एअरपोर्ट मीच केला. कसा रे बाबा? कोणाच्या घरात मूल जन्माला म्हणतो आपलंच नाव सांगायला लागतो. कसं काय चालेल? त्या वेळेला प्रफुल्ल पटेल मंत्री होते केंद्रात, मी राज्यात महसूल मंत्री होतो. मी प्रफुल्ल पटेल एक दिवशी फोन केला, साहेब म्हणे तुमच्याशी काम आहे या ना. ते म्हणाले नाही साहेब, तुमच्याकडे माझं गोंदियाचं काम आहे. त्यांच्या जिल्ह्याचं नाव गोंदिया. आले मला, साहेब एक गोंदियात महसूलचं काम आहे. मी करून देतो, पण प्रफुल्ल भाई एक माझं काम काय, माझ्या जिल्ह्याला विमानतळ, डोमेस्टिक विमानतळ दिला म्हणे, 1 महिन्यात देतो. आणि खरंच 1 महिन्यात दिलं. मी कलेक्टरना जागा संपादित करायला सांगितली एअरपोर्टचं. कलेक्टरनी प्रांतांना काम दिलं जागा संपादित करायची. हा खासदार 15 लोकांना घेऊन गेला. 15 लोकांना कुठे? विमानतळाच्या जागेच्या इकडे. आणि काय, जागा संपादित करायची नाही, विरोध. मी तेव्हा कोकणात जो घरी होतो कणक, मला कोणीतरी सांगितलं असं. मला चला जाऊन येऊ. मी गेलो एअरपोर्टवर. पोलिसांना बोललो काय पाहताय? कायदेशीर जागा संपादित करायची आहे, हा बेकायदेशीर आंदोलन करतोय, गाडीत गेला घेऊन जा. हा विरोध. बांधवांना मी विमानतळ पूर्ण केला. आणि नेमका आयत्या वेळेवर नागोबा उद्घाटनाच्या वेळेला हा मुख्यमंत्री झाला, उद्धव ठाकरे. आणि मी ज्या उद्घाटनाला गेलो तिथे स्टेजवर चढलो, तर हा बिनकामी खासदार माईक घेऊन स्वागत करायला. नारायण राणे महसूल मंत्री आहेत, त्यांचं स्वागत. अरे बोला, इकडे उद्धव बसला होता, हा इकडे माईक घेऊन, मी मध्ये होतो.
म्हणलं, उद्धवजी हा माणूस खासदार तुमचा ना, हा प्रत्येक विकास कामात पैसे खातो. या एअरपोर्टला विरोध यांनीच केला, तोंडावर मुख्यमंत्र्यांच्या सांग. हा बोललो 10%, 15%. असा माणूस आज या निवडणुकीत उभा आणि काय म्हणे त्याच्या प्रचाराला ठकसेने देत आहे सगळे. आम्ही हे केलं ते केलं. बांधवून या कोकणात जैतापूरचा प्रकल्प येत होता, त्याला विरोध. नाणारचा प्रकल्प येणार होता 3.25 लाख करोडचा, त्याला विरोध, आंदोलन. का हो? आमच्या दीपक केसरकरनी काल परवा एक लिस्ट वाचून दाखव. किती आपल्या देशात, नाही मला वाटतं राज ठाकरेंनी वाचून, राज ठाकरे आपल्या देशात नाणार सारखे प्रकल्प 10 ते 12 चालू आहेत. आणि हे म्हणतात असं होईल तसं होईल, पर्यावरणात परिणाम होईल, लोक मत. काही थांब. बांधून तुम्हाला एक उदाहरण सांगतो. विधानसभेत चर्चेला जैतापूरचा विरोध झाला. 38 कोळशापासून वीज बनवणारे, वीज निर्माण करे उत्पादक कंपन्या उद्धव ठाकरेला भेटले. काय विषय? विषय काय? त्याची उदाहरणं सांगतात. जैतापूर चालू करू नका, जैतापूरची वीज आमच्यापेक्षा स्वस्त निर्माण होईल आणि आमची वीज कोण घेणार नाही. 38 कारखाने बंद. उद्धव बोलला मग आमचं काय? एक रक्कम ठरली 50 कोटी. आता काय ते 5 कोटी ऍडव्हान्स आणि जैतापूर आंदोलन चालू झालं. या कोकणात जेवढी आंदोलन शिवसेनेने केली पैशासाठी, हायवेसाठी. सिंधुदुर्गात मी त्याला सांगितलं, जे जण कोण रस्त्यावर याल अडवेल ना, मी रस्त्याच्या बाहेर जायला देणार. इथला रस्ता पूर्ण झाला, पण रत्नागिरीचा अडवला. ठेकेदाराला सांगतो 10 कोटी दे. हा कोण आहे? कोण आहे? आणि काय भाषणात सांगतो उद्धव ठाकरे, अरे मी विनायक राऊत इथे पाठवल्यामुळे इथे हत्या कमी झाली. कोण आहे याला? कशा कोण हत्या होत होत्या, कोणाच्या झाल्या, तुझं काय झालं का? आणि हा कोण आहे? कोण विचारतं त्याला? बांधवानं कोकणाचा विकास थांबवला त्याने. आज लाखोनी मुलं कोकणातली वेगवेगळे शिक्षण घेतलेली, टर्नर, फिटर, वेल्डर, हेल्पर जैतापूरला लागली असती, नाणारला लागली असती, पण त्याला विरोध. आणि म्हणून आज थोडी बेकारी आहे. मी आमदार झाल्यापासून आपण सगळी धरणं लाईनीत चालू केली. मी जेव्हा आलो ते 3.5% सिंचन समजा आमच्या जिल्ह्याची होती 3.5% आणि महाराष्ट्राची 17%. 17%. मी बोललो नाही, महाराष्ट्राची सरासरी आपण गाठूया. सगळी धरणं सुरू झाली. आता एखाद्या वर्षात आपण 17चे पुढे जाऊ. सिंधुदुर्ग टँकर मुक्त जिल्हा झाला. पाण्यासाठी वन भटकावं लागत नव्हतं. 90 साली मी आलो ना, 5-5 किलोमीटर कळशी पाण्यासाठी आमच्या आया बहिणीला जावं लागलं. रस्ते नव्हते, वाड्यावर रस्ते नव्हते. कधी बाई रात्रीची आणली तर रिक्षा जात नव्हता. आता सांगा मला कुठलं गाव आहे? रस्ते, पाणी, वीज, शाळा किंवा शाळेत पुरेसे शिक्षक, ब्रिज म्हणा, साखव म्हणा. आज कसली आहे तक्रार? मी पूर्ण केलं. विमानतळ आणला. या मोफाच्या बाजूला दोडा मार्ग तालुका आहे, तिथे इंडस्ट्री आणतोय. 500 कारखाने आपण आणतोय. हॉस्पिटलमध्ये लागणारे सगळे मशीन बनवण्याचा कारखाना एक नाही 500 कारखाने येत आहेत. 1400 एकर जमीन आहे तिथे. फूड प्रोसेसिंगचे कारखाने येत आहेत. आंबा, काजू, नारळ, सुपारी वगैरे फळं आपल्याकडे आहेत. पाऊस पडला काय खराब होणार.
आंबा फक्त एक्सपोर्ट होतो, पण फळ प्रकारचे उद्योग व्हावे, बाय प्रोडक्ट बनवावं, मार्केट देशात परदेशात विकावं, एक्सपोर्ट व्हावं, यासाठी प्रशिक्षण वर्ग मी ओरसला चालू केली. मी टीसी टेक्निकल सेंटर काम चालू झालंय, वर्षभरात पूर्ण होईल आणि तिथे इंजिनिअरिंग आणि फूड प्रोसेसिंगचं ट्रेनिंग मिळेल. केलं का असं? इथल्या मुलांना शिकताय, चांगलं शिकताय. मग मुंबई, पुणा, नाही तर अजून कुठे जावं लागतं? अरे मुख्यमंत्री होतास का नाही दिलं तिथे 5-10 फॅक्टरी, 100-200 कामगार? काही केलं नाही, फक्त बाता हा असा तो तसा. स्वतःच्या आरशात बघ कसा दिसतो ते, नाव ठेवण्यापलीकडे काय नाही. बांधवने काय भाषणामध्ये हा उद्धव ठाकरेचं पिल्लू काय म्हणतं बघा, 370 कलम काढणे आमचं स्वप्न होतं, तो दिवस आम्ही देखील सारखा, पण भाजपने दिलेले आश्वासन पूर्ण केलं नाही. काय वाक्याचा अर्थ? अरे भाजपने आश्वासन नाही पूर्ती केली 370ची. तुमचं स्वप्न तुम्ही पुरं करायला सत्ता आहे का केंद्रात? यांचे खासदार किती हो? 5. बडाया मारतो मोठमोठ्या मोदी तडीपार, मोदी तडीपार हा उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन भाषण करतो. अरे तुझे 5, शरद पवार 3, 8 आणि राहुल गांधी 50, 58, आमचे 303. आज 303, उद्या 400च्या पुढे जाणार. सत्ता आमचीच असणार. महाराष्ट्रातील सत्ता, दिल्ली सत्ता. कशाला मोठ्या मोठ्या तडीपार मोदी आणि सत्तेवर आला तर करणार. तो राहुल गांधी एक जाहीरनामा काढला, मॅडम कॉपी काय 1 लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये देणार. कधी देशील? आता दे ना, अकाउंटवर काढणी दे. इटलीला ठेवलेस ना ते आण आणि दे वाट. कसे देणार? सत्ता आने के बाद देऊंगा. अरे सत्ता तुझी येतच नाही. एक इथे दुकान पाहिलं शेवटी हो, शेवटी त्या दुकानात मी बोललो माझ्या याला बोललो जरा जा रे, तिथे पाटी लावली आहे, पाटी आहे तिथे साखर 3 रुपये किलो आहे, तू जरा 5 किलो लावून ये. तो गेला दुकान, जरा 5 किलो साखर. अहो साखरच नाही, तुला बोर्ड लावलं. अरे बोर्ड साखर नाही म्हणून तो बोर्ड लावलं 3 रुपये किलोचं. तसं है उद्धव सत्ता नाही, राहुल गांधी सत्ता नाही, ये देंगे वो करेंगे. आयुष्यात सत्ता नाही ना. शरद पवार परवा आमचे मोदी साहेब म्हणाले महाराष्ट्रात येऊन कि ये महाराष्ट्र में एक नेता है, बड़ा नेता, और महाराष्ट्र में आजकल अस्वस्थ है, उनका आत्मा अस्वस्थ हो गया. नाही नाव नाही घेतलं त्याने. दुसऱ्या दिवशी एक नेता लगेच बोलला आणि पेपरवाल्यांनी मोदी आणि शरद पवार त्यांचं नाव न घेता पवार. पेपर मस्त आपलं दुकान चालवलं या 1-2 महिन्यात. काय म्हणतात पवार साहेब? हो मी अस्वस्थ आहे शेतकऱ्यांसाठी आणि महागाईसाठी. पवार साहेब वय वर्ष 84, कधीतरी खरं बोलावं. केंद्रात मंत्री किती वर्ष? 10 वर्ष कृषी मंत्री, 2 वर्ष संरक्षण. महाराष्ट्रात 4 वेळा मुख्यमंत्री, 4 वेळा मुख्यमंत्री, 12 वर्ष दिल्लीत मंत्री. मग शेतकऱ्यांचे कृषी मंत्री असून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत तुम्ही? की तुम्ही आज अस्वस्थ झाला मोदी सरकारमध्ये, लोक प्रश्न सोडवत नाही म्हणून, महागाई वाढली म्हणून आज अस्वस्थ झाला. मग 4 वेळा मुख्यमंत्री असताना, केंद्रात मंत्री असताना महागाई कमी करायची माहित नाही? आम्ही काय एका दिवसात महागाई वाढवली का? पेट्रोल डिझेल कसं वाढतं हे बाप बेटे आले त्यांना काय माहित कळत. की आपल्या देशावर तर पेट्रोल डिझेल बाहेरून येतं, त्याचे दर कसे वाटतं याला गंध नाही. म्हणे पेट्रोल डिझेल वाढलंय. पवार साहेब म्हणताय महागाई वाढली म्हणून माझा आत्मा अस्वस्थ आहे. तो
अस्वस्थपणे जाणारच नाही. सत्ता कधी येणार नाही. सत्ता येईपर्यंत त्यांचा आत्मशांत होणारच नाही. आता 3 जागा आता आहेत खासदार, आणि आता काय एका मुलीसाठी निवडणूक लढवत आहेत. हे काय, हे फक्त लोकांना उल्लू बनवतात बांधव. मी या जिल्ह्यात या आतापर्यंत 34 वर्षाची कामं केली. माझ्या बरोबरीने एक तरी राजकारणी दुसऱ्या पक्षाचा आहे, काँग्रेस, शरद पवार तो राष्ट्रवादी, शिवसेना, एक बालवाडी काढली, एक शाळा काढली, एखादं कॉलेज काढलं, एखादं हॉस्पिटल काढलं. सांगा मला काय केलं? मी बघा मेडिकल कॉलेज काढलं, 6.5 बेड्स हॉस्पिटल, 450 डॉक्टर म्हणून बाहेर पडणार. आज 450 विद्यार्थी आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज कणकवलीला 1600 विद्यार्थी बाहेर पडणार. फळ प्रक्रिया उद्योग ओसरगाव 2 क्लस्टर प्रक्रिया उद्योग करणार. वृद्धाश्रम सांगव्याला, हे वेगवेगळे उपक्रम सरकारचे नाहीत. मी एवढं करू शकतो, पण तुम्ही काहीतरी करा आणि मग बोला. राणेवर बोलायला अधिकार नाही हो, अधिकार. मी वडिलांच्या नावाने माझ्या ट्रस्ट आहे तातो सीताराम राणे ट्रस्ट. कशासाठी आहे? आज नाही, 90 पासून. गंभीर आजारी कोण असेल आणि त्याला मदत पाहिजे असेल, अर्ज केला कणकवलीच्या ऑफिसमध्ये, आम्ही मदत दिली. बायपास साठी पण. एखादा मुलगा शिक्षण घेतोय, गरीब आहेत आई वडील, फी भरायला नाही, कॉलेजमध्ये सांगितलं फी भर तरच तुझा रिझल्ट मिळेल, तरच पुढच्या वर्गात जाशील. मग येतात. एक तर मुलाला एवढ्या वर्षात नाही म्हणालो मी. परदेशात वर्षातून एक मुलगा पाठवतो, मुलगा मुलगी कोणी एक. तो म्हणजे 1 कोटी जरी खर्च आला तरी एकाला, दुसरा नाही. एक कधी कोणाला दिलंय पाठवलंय हो परदेशात? इथे आमचा आहे, पुढे गेला अमोल, त्या मुलाचं नाव सांगा, आपण परदेशात पाठवलं तर. विशाल ठाकरे. त्यांनी परदेशात जाऊन पण PhD केली. अशा अनेक आहेत. मी करू शकतो, तुम्ही नाही केलं. आणि टीका, अरे मोदी साहेबांनी ते एवढी कामं केले, 54 योजना. घरात औषधाला पैसे नसतील तर लोकांना, गरिबांना मृत्यूशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मोदींनी 5 लाख एका कुटुंबाला 5 लाखापर्यंत खर्च देणारी आयुष्यमान भारत योजना आणली हो. महिलांना उज्ज्वला गॅस हे चालू केलं. मुद्रा योजनेतून 20 लाखापर्यंत कर्ज विदाउट गॅरंटी, विदाउट व्याज. तरुणांसाठी MSME तर्फे त्यांना छोटा म्हणजे सूक्ष्म उद्योग 1 कोटी, लघु उद्योग 50 कोटी, मध्यम उद्योग 200 कोटी. उद्योजक बनवायला, उद्योजक बनवा, मशिनरी वगैरे लागेल आम्ही आणून देतो, प्रशिक्षण आम्ही देतो, माल तयार केला मार्केटिंगला आम्ही मदत करतो. एक्सपोर्ट करायचंय, एक्सपोर्टला काय नाही. मोदी साहेब हे माझ्या खात्यातर्फे मी करतो म्हणून सांगतोय. मोदींना वाटतं माझा देश, माझ्या देशाची तरुण तरुणी हे उद्योजक व्हावी, जगाच्या पाठीवर स्पर्धा व्हावी, त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. अमेरिकेचं दरडोई उत्पन्न 54 लाख असेल, चायनाचं 36 असेल, तर आपण पण ते गाठावं हे मोदींचे प्रयत्न आहेत. आणि काय टीका करतो. मी बोलत प्रेस कॉन्फरन्स घेऊन, काय एवढा वेळ नाही. राष्ट्रवादीचं घड्याळ अजित पवारच्या हातात बांधलाय, थांबत नाही, पुढे पळते. आता 5 मिनिटं बोला, बळत नाही. 2 पाणी भाषण. आणि पत्रकार पण फारच म्हणजे लाड करतात. तो चूक असली तरी चूक नाही. आमच्या कोणाचा एखादा शब्द
इकडे तिकडे झालं ना तरी पत्रकारांनी मला एक सांगावं, हे आदित्य ठाकरे म्हणतात कुठेतरी, अहो केवढी महागाई आणि जीडीपी तिप्पट वाढला. अरे जीडीपी तिप्पट वाढला चांगलं का वाईट? देशाचं उत्पन्न वाढलं तर जीडीपी वाढतो. हा म्हणतो बघा बघा जीडीपी वाढलं, त्याला एवढं पण माहित नाही. तरी पेपरवर तसं दिला. और ते बोलले जीडीपी वाढती, दिलं. त्या भाषणात ना 100 चुका आहेत, 100. माझ्याबरोबर बसा, आम्ही सांगतो. एक वाक्य सरळ नाही, एक वाक्य सांगा बा. जय श्रीराम नारा दिला जात आहे. राम आमचाही आहे. आम्ही रामासह हाताला काम देखील मानतोय, मागतो नाही. मग तू का नाही दिलंस? मानतो का मागतोय ते वाक्य पुरं करा. का टायपिंग मिस्टेक आहे माहित नाही. पण कोकणचा हायवे हे पूर्ण करू शकले नाही. त्यामुळे भाजपच्या ठेकेदारांना पळून लावायची हीच ती वेळ आहे. त्यासाठी देशातूनही भाजपला पळून लावलं पाहिजे. हायवेचं काम आणि आज जातो भाजपला पळून. काय कशाचं काय वेळ नाही हो. हा मंत्री होता एन्व्हायरमेंट मिनिस्टर कॅबिनेट महाराष्ट्रात, आणि पत्रकार काय ब्रेकिंग न्यूज, काय हेडलाईन, काय सगळ्याचा विचार करेन मी आज नाही. या सगळ्यांचा सिनियर आहे, दोघांचे बाप बेटेचा सिनियर. 15-16 वर्ष असताना शिवसेनेत गेलो. काय आणि म्हणून जे आले प्रचाराला आले, आणि प्रचार ज्याचा करतात त्याचं कर्तृत्व नाही. बांधवानं सत्ता मोदींची येणार. कोणी आंधळा कोणी माणूस सांगेल की सत्ता या देशात मोदींचीच येणार. राज्यात आमची सत्ता आहे. या विनायक राऊत काय काम करणार हो? एक तर आश्वासन दिली नाही, काय काम करणार? मोदी सरकारमध्ये असेल तोच काम करेल ना. दिल्लीत महाराष्ट्राचं काम इथे मीच आहे, यांचं काय काम नाही. आपल्याला एक विनंती करायची. बांधव आणि जिल्ह्याने मला फार दिली. माझं कार्य जिल्ह्यात जन्म झाला. माझं कार्यक्षेत्र मुंबई लहानपण. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला 90 साली पाठवलं की जा, तुझे तिकडले कार्यकर्ते सांगतायत की तुला इकडे पाठवा आमदार. हे आहेत बसले तिकडे. मला पाठवलं. आलो 90ला. 28 दिवस या जिल्ह्यातल्या लोकांनी, कणकवली मालवणकरांनी मला 28 दिवस प्रचार केल्यानंतर मला निवडून दिलं. 1 ना 2 ना 5 6 वेळा निवडून. मी आमदाराचा मंत्री, 10-12 खात्याचा मंत्री झालो. मी मुख्यमंत्री झालो. ऑपोजिशन लीडर 6 वर्ष, परत आमदार, परत खासदार आणि केंद्रीय 10 पद लाईनीत. एवढं राजकारणात कोणाला मिळत नाही, मला मिळालं. ही सर्व कोणामुळे? सिंधुदुर्गातल्या माझ्या जनतेमुळे, तुमच्यामुळे मिळाली अशी माझी भावना आहे. तुमचा प्रेम, आशीर्वाद. मी एकदा अनेक वेळा भारावून जाताना कुठे भेटले. देवगडला परवा गेलो. 84 वर्षाचे सद्ग्रस्त समोर आले. दादा अभिनंदन, नमस्कार. तुमचं भाषण ऐकलं मी, आणि काही स्तुती माझी केली ती सोडा, पण नाही तुमचं छान काम. 84 वर्ष, कुठल्या पक्षाचे माहित नाही, पण लोकांमध्ये लोक प्रेमही देतात, आशीर्वाद देतात, कौतुकही करतात, प्रेरणाही देतात, मला देतात, निलेश नितिष्ठा पण देतात. आहे माझ्याकडे, विकत घेतले. आणि म्हणून लोकांनी ते प्रेम वगैरे दिलं. मी अतिशय चांगलं काम, नाव केलं. कोकणाचं नाव मी दिल्लीपर्यंत नेलं, दिल्लीत केलं. आज कोकणात तिथले मंत्री आहेत, समोर येतात, क्यों राणे जी कैसे है, आपका कोकण कैसे? कोणी तुम्ही गेला तिकडे भेटलात तर सांगा मी कोकणातून. हा राणेजी का
मुलूक ना हे पहिलं बोलतील ही ओळख मी तुमची केली, हे केली. त्या वातावरणाचं काम नाही, घरात बसून नुसतं कॉम्प्युटर ऑपरेट करता येतो का माहित नाही मला, नाही नुसताच बसेल आणि सगळे फोटो काढ मी ऑपरेट करतो. एक गोष्ट सांगतो पत्रकारांसाठी, दोन मिनिटं आहेत. एकदा गेट ऑफ इंडियात एक फोटोग्राफीचं एक्झिबिशन होतं उद्धव ठाकरेंचं. मी गेलो, मलाही आमंत्रण होतं आणि फोटोग्राफीचं प्रोजेक्शन, फोटो सगळीकडे होते. एक पत्रकार माझे सिनियर, आज इथे नाही फार सिनियर आहेत, ते तिथे होते. मी त्यांना बाजूला घेतलं, फोटो पाहतो. मी काय रे, हेलिकॉप्टरच्या बाहेर पाय बाहेर काढलाय आणि हे फोटो काढले तर मी यापैकी कुठला फोटो रे? साहेब हे सगळे फोटो आम्ही काढले, त्याने एकही नाही काढला. तुम्ही एकट्यात भेटा, मी त्या फोटोग्राफरचं नाव सांगतो. एक काही फोटो नाही ना बाहेर, फक्त असा बाहेर काढून त्यांना सांगितलं माझा फोटो काढा, माझा पाय बाहेर. काय ढोंग.